creăm noi pentru continuă de depresie. Satanist vor și-a plânit la punta linii sau să stau. Adică depresie mă lătă să reajă rogea mă de unui depresie mă mânt de depresie asta e greu. Oare de ce trebuie să facă pentru că mai să mor băută de depresie? Băută de depresie, nimic ca ai chelă pe acala mea. त्या काळामध्ये बौद्ध क्रांती जी झाली त्या क्रांतीमध्ये बौद्ध विद्यापीठाचा फार मोठा सहभाग होता. कारण 700 वर्ष बौद्ध क्रांती ही वर्धिष्णू स्वरूपामध्ये या देशामध्ये टिकून राहणार. जगामध्ये अशी कुठली क्रांती नाही की जी 100-200 वर्षाच्या पलीकडे टिकली आहे. परंतु बौद्ध क्रांती 700 वर्ष वर्धिष्णू स्वरूपामध्ये वाढत्या स्वरूपामध्ये या देशामध्ये नवीन कल्पूर्ण अशा खंडामध्ये ही क्रांती झालेली होती. त्याच्यामध्ये बौद्ध विद्यापीठाचा फार मोठा सहभाग होता. ही बौद्ध विद्यापीठाची जी कल्पना आहे ती आमच्या मनामध्ये अशा काळामध्ये आली की ज्या काळामध्ये सगळीकडे खूप अंधार पसरलेला होता. जेव्हा बाबरी मशीद पाडली गेली आणि संपूर्ण देशभर एक पुरोगामी चळवळीमध्ये एक सन्नाटा पसरला, देशभर दंगली होत होत्या आणि मोठमोठे दिग्गज पुरोगामी पक्ष, पुरोगामी संघटना, पुरोगामी नेते सगळे अगदी सुन्न झालेले होते की काय करावं आणि कशामुळे झालं, कशामुळे ही परिस्थिती निर्माण झाली, त्या सगळ्या जेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विचारमंथन झालं सगळ्यांच्या मनामध्ये, त्यापैकी आमच्या काही मित्रांच्या मनामध्ये मंथन झालं आणि तेव्हा लक्षात आलं की जी काही अनेक कारण आहेत त्याच्यामध्ये एक कारण शिक्षण व्यवस्था आहे. कारण शिक्षण व्यवस्थेमधून जी तरुण पिढी बाहेर पडते, तर ज्या पद्धतीचं आपण शिक्षण देतो त्या पद्धतीची तरुण पिढी बाहेर निघते. म्हणजे आताचं जे संपूर्ण तुम्ही जर बघितलं म्हणजे माझ्या पिढीचं तरी जे लोक इथे असतील माझ्या वयाचे त्यांनी जर विचार केला की स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर असताना आपल्याला कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं गेलं, हे मी पहिल्या इयत्तेमध्ये पहिल्या दिवशी जेव्हा मी बसलो वर्गात तर माझ्या बहुजन गुरुजीने माझ्या पाठीवर पहिल्या दिवशी घ गणपतीचा गिरवला, भ भटजीचा गिरवला, य यज्ञाचा गिरवला. तुम्ही पण आठवण करा की त्यावेळेस आपल्याला काय शिकवलं पहिल्या इयत्तेमध्ये. नंतर भटजीचा गणपतीचा यज्ञाचा झाला. नंतर चौथ्या वर्गात मी जेव्हा आलो तेव्हा छत्रपती शिवरायांचा पूर्ण इतिहास असलेलं एक पुस्तक इतिहास म्हणून शिकवलं गेलं आणि याच्यामध्ये गो ब्राह्मण प्रतिपालक शिवाजी, रामदासांचे गुरु शिवाजी, कोंडदेव गुरु शिवाजीचे आणि मुस्लिमांचा ज्येष्ठा शिवाजी अशा प्रकारचं भरपूर शिवाजी महाराजांच्या नावाने इतिहास शिकवला गेला. त्यानंतर मी सातवीच्या वर्गात आलो. सातवीच्या वर्गामध्ये इतिहासाच्या पुस्तकात गझनीचा मोहम्मद असा एक धडा होता. हा गझनीचा मोहम्मद एकदा आला, दोनदा आला, तीनदा आला, असं 17 वेळा तो आला. त्याने स्वाऱ्या केल्या आणि इथून धनदौलत लुटून घेऊन गेला, हिंदू स्त्रियांवर अन्याय केले, अत्याचार केले. हा जो धडा होता माझ्या बहुजन मास्तराने आम्हाला 7 दिवस शिकवला. एक धडा अगदी रंगून रंगून जे धड्यामध्ये नव्हते ते मी त्याने रंगवलं आणि हा गझनीचा मोहम्मद माझ्या डोक्यामध्ये इतका फिट बसला की गेली 5 वर्ष जो माझा मुसलमान मित्र माझ्या शेजारी माझ्या वर्गात माझ्या रांगेत बसायचा, माझ्या शेजारी बसायचा, म्हणजे एकमेकांच्या घरी जाणार, एकमेकांच्या घरी जेवण करणारे आणि असा तो मुसलमान मित्र गझनीचा धडा शिकवल्यानंतर मुसलमान मित्र मला गझनीचा मोहम्मद वाटायला लागला. विचार करा तेव्हा 6वीच्या वर्गात तर ज्या पद्धतीचं शिक्षण असतं त्या पद्धतीची पिढी तयार होते आणि त्या पद्धतीची पिढी तयार झाल्यानंतर मग ती आपलं काम करते पुढे. म्हणजे तुम्ही तुमचा मुलगा पहिल्या वर्गात टाकला, तुम्हाला असं वाटतं की आपण आपल्या मुलाला शाळेत पाठवलं, साहित्य शिकेल, मार्क मिळवेल, ऑफिसर बनेल, चांगला नागरिक बनेल, शून्य बनेल असं आपल्याला वाटतं. पण प्रत्यक्षात आपण आपला मुलगा पहिला वयात नाही टाकला,
आपण आपला मुलगा आरएसएसच्या शाखेत पाठवला असा त्याचा अर्थ होतो. बाबरी मशीद पाळायला 3 लाख ओबीसी लोक ओबीसी तरुण पोरं एका हाकेविषयी गेले. त्यांनी गाड्या पाठवल्या नव्हत्या की या आम्ही गाड्या पाठवतो या तिथं तुम्हाला जेवायला देतो. तिथं तर लष्कर होतं, तिथं मिलिटरी होती, गेला की जीव जाईल. अशा वातावरणात सुद्धा 3 लाख ओबीसी पोरं पूर्ण देशातून अयोध्येला गेलेत. 3 तासामध्ये 3 घुमट पाडले, बाबरी मशीद पाडली आणि पूर्ण देशभर दंगली पसरवल्या. तर ही गोष्ट जी घडली तिच्यामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा शिक्षण व्यवस्थेचा आहे. शिक्षण व्यवस्थेचा आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीचं जाती आणि धार्मिक शिक्षण दिल्यानंतर जी बाहेर पडणारी पोर आहेत ती जय भवानी जय शिवाजी म्हणत एक तर भाजपमध्ये जातील, नाही तर शिवसेनेत जातील, बहुजन समाज पक्षात किंवा आरपीआयमध्ये येणार नाही. लक्षात घ्या, कारण या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेमध्ये फुले आंबेडकरांचं शिक्षण कुठेही दिलं जात नाही. लक्षात घ्या. आणि म्हणून त्यावेळेस आम्ही विचार केला काही, आम्ही 27 वर्षापूर्वी 5-6 लोकांनी आम्ही आम्ही एकत्र बसलो, फुले आंबेडकर विद्यापीठ स्थापन केलं, बौद्ध विद्यापीठाच्या धर्तीवर अभ्यासक्रम तयार केला, त्याच्यावर आम्ही अशी पुस्तकं काढली, अशी अनेक पुस्तकं आहेत, अशी पुस्तकं आम्ही तयार केली. त्याच्यामध्ये तात्यासाहेब महात्मा फुलेंचं गुलामगिरी, शेतकऱ्याचा असून सार्वजनिक सत्य धर्म, बाबासाहेब आंबेडकरांचा अॅनिमेशन ऑफ क्लास कास्ट इन इंडिया, भूगती सुधार, भारतीय संविधान, अशा सगळ्या ग्रंथांवर रिपीट अँड रिपीट 27 वर्षामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये 300 परीक्षा सेंटर्स आहेत. आणि दरवर्षी आम्ही या वेगवेगळ्या परीक्षा घेत असतो. हे जीवनचरित्र आहे. 2 वर्षापूर्वी ही परीक्षा घेतली. जिजाऊ, अहिल्याबाई आणि रमाई तिघांचं जीवनचरित्र त्याच्यावर आम्ही परीक्षा घेतली. नंतर छत्रपती शिवरायांवर परीक्षा घेतली, राजे संभाजी वगैरे शाहू महाराजांवर परीक्षा घेतली, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले अशा अनेक परीक्षा रिपीट अँड रिपीट. गेल्या वर्षी रामलीला मैदानावर संविधान जाळण्याची घटना घडली. काही सनातनी ब्राह्मणी विचारसरणीच्या पोरांनी रामलीला मैदानावर जाहीरपणे संविधान जाळलं. आणि त्यानंतर मला अनेक लोकांचे फोन आले की या वर्षी आपण संविधानावर परीक्षा ठेवू म्हणून. त्यानंतर लगेच फडणवीस सरकारने पण भगवद्गीता वाटपचा कार्यक्रम सुरू केला होता कॉलेजेसमध्ये. मग फडणवीस सरकार त्यांच्या विचारांच्या अनुषंगाने ते भगवद्गीतेचं वाटप करणार, ते संविधान जाळणार. मग आपण आपल्या विचारांच्या अनुषंगाने ते गीता वाटत असतील तर आपण संविधान वाटूया, त्याच्यावर परीक्षा दिली आहे. म्हणून मग आम्ही संविधानाच्या प्रती छापल्यात. आता इथं तुम्हाला दाखवायला एकही प्रत शिल्लक नाही, कारण मी ही जी पुस्तकासाठी परीक्षेसाठी छापत असतो. तर सांगायचा उद्देश असा की संविधान गौरव परीक्षा पूर्ण महाराष्ट्रावर आम्ही गेल्या वर्षी पूर्ण महाराष्ट्रात 300 परीक्षा सेंटर्सवर घेतली. मेरिटमध्ये मुलं आली, त्यापैकी राज्यात पहिला आलेला जो मुलगा आहे त्याला मी आज मुद्दाम मुंबई विद्यापीठात बोलून घेतलं आणि त्याचा इथं या मुंबई विद्यापीठात सत्कार झाला पाहिजे या उद्देशाने मग आमचे राठोड साहेब जे आहेत यांनी त्याला अनुमती दिली आहे, म्हणाले की त्याचा आपण विद्यापीठात सत्कार केला पाहिजे म्हणून त्याला बोलून घेतला आहे. तर ते 10,000 रुपयाचे बक्षीस आपण त्याला इथं देत आहोत, शास्त्री पण देऊन त्याचा सत्कार करत आहोत. उदय भरत खिलारे, जयसिंगपूर कॉलेज, कोल्हापूर. आले सर, कोण आले सर?